केळबोंड आहे। केळबोंडाची भाजी मी करणार आहे। तत्पूर्वी केळबोंड नीट कसं करावं, त्यातील कुठला पार्ट आवश्यक आहे व कुठला भाग वेस्ट आहे व ते कसं नीट करून घ्यावं हे आज मी दाखवणार आहे। प्रथम केळबोंडाचं साल काढून घ्यावं व आतील छोटी केळी सेपरेट करून घ्यावीत। साधारण एवढी केळी काढून घेतल्यानंतर उर्वरित भाग आपण आहे तसा भाजीत घालणार आहोत। बारीक चिरून त्याचा वापर करणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत ह्याची सालं काढून घेऊ नयेत। प्रत्येक छोटा छोटा भाग हा अशा प्रमाणे साफ करून घ्यायचा आहे। त्यातील हे दोन्ही भाग काढून टाकायचे आहेत व उर्वरित भाग आपल्याला भाजीसाठी वापरायचा आहे। एक तुरा कसा घट्ट भाग असेल तो आपल्याला वेस्ट म्हणून काढायचा आहे। हे साफ करत असताना आपल्याला मीठ लावून घ्यायचे आहे। हाताला मीठ चोळून मग हे साफ केल्याने केळबोंडाचा जो डिंक असतो तो हाताला लागत नाही व हात खराब होत नाही। या भाजीला केळफुलाची भाजी असंही म्हणतात। आता आपण ही छोटी छोटी जी केळी होती ती साफ करून घेतलेली आहे। हा पार्ट वेस्ट आहे, हा आपण भाजीत घालणार नाही। हा जो पार्ट आहे तो बारीक चिरून भाजीमध्ये घालणार आहोत। केळफुलाचा हा भाग पण आपण बारीक चिरून घेणार आहोत व भाजीमध्ये घालणार आहोत। आता आपण हे कसं चिरायचं ते बघूया। केळफूल हे विळीवर चिरण्याची पद्धत आहे, पण मी तुम्हाला ही सोपी पद्धत दाखवत आहे। इथे मी कटर म्हणजे चॉपरचा वापर करून केळबोंड कसं सोलायचं चिरायचं ते दाखवणार आहे। केळफुलाचा आतील भाग आपण अशाच प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे। आता मगाशी जी आपण केळी सेपरेट करून ठेवलेली होती ती पण बारीक चिरून घेणार आहोत। भाजी चिरून झालेली आहे। आता आपण ती पाण्यात भिजवून ठेवणार आहोत, कारण त्यामुळे त्याचा डिंक निघून जातो व भाजी व्यवस्थित होते। आपण भाजी पाण्यात भिजवलेली आहे। या भाजी सोबत काळे वाटाणे किंवा चवळी पण घालण्याची पद्धत आहे। आज सकाळी भाजी करायची म्हणून रात्रीच ही भाजी चिरून पाण्यात घालून ठेवली होती। ही भाजी 4 तास पाण्यात भिजावी लागते, म्हणजे सोक व्हावी लागते, कारण त्यामुळे त्याचा डिंक पूर्णपणे निघून जातो। इथे ही भाजी पाण्यात भिजवलेली आहे। तसेच काळे वाटाणे पण इथे अर्धी वाटी काळे वाटाणे पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत।
इथे मी भाजी रात्रभर म्हणजे साधारण 7-8 तास भिजवलेली आहे, पण 4 तास भाजी भिजली तरी तुम्ही भाजी करू शकता। म्हणजे सकाळी सुद्धा तुम्ही 4 तास ही भाजी पाण्यात ठेवून लगेच काढून घेऊन करू शकता। आपण आता ही सोक केलेली भाजी त्यातील पाणी काढून व्यवस्थित पाणी काढून घेणार आहोत आणि एका भांड्यात ती ठेवणार आहोत। अशा प्रकारे भाजीतील पाणी काढून घ्यायचे आहे। इथे आपण भाजी त्यातील पाणी व्यवस्थितपणे काढून ठेवून दिलेली आहे। त्यातील सर्व पाणी आपण काढून घेतलेले आहे आणि काळे वाटाणे पण चांगले भिजलेले आहेत। आता ह्या भाजीसाठी लागणारं इतर साहित्य बघूया। कोकणातील इतर भाज्यांप्रमाणेच ह्या भाजीला सुद्धा खोबरं घालण्याची पद्धत आहे, पण ही पद्धत थोडीशी वेगळी आहे। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात ओलं खोबरं, अर्धी वाटी ओलं खोबरं, अर्धा छोटा चमचा मिरी पावडर आणि अर्धा कांदा हे सर्व घालून पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे। हे मिश्रण आपल्याला अति बारीक वाटायचं नाहीये। अशा प्रकारे खोबरं पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचे आहे। आता पुढची कृती म्हणजे भाजी कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेव। केळफुलाच्या भाजीसाठी लागणारं अन्य साहित्य इथे मगाशी जे खोबरं मिरी आणि कांद्याचं खोबरं जे वाटून घेतलेलं होतं ते, त्याशिवाय अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे फोडणीसाठी। आपण एक कांदा घेतलेला, त्यातील अर्धा कांदा हा खोबरं वाटताना त्यात घातलेला आणि आता हा अर्धा कांदा भाजीत घालण्यासाठी घेतलाय चिरून। त्यानंतर हळद, लाल तिखट आणि गरम मसाला चवीप्रमाणे गूळ, फोडणीसाठी तेल, मोहरी आणि हिंग, चवीपुरतं मीठ आणि पाणी। प्रथम कुकरच्या भांड्यात भाजी घालायची आहे। केळफुलाची जी भाजी आपण सोक करून त्यानंतर त्यातली पाणी काढून जी घेतली होती ती भाजी आपण घातलेली आहे। त्यानंतर अर्धा कांदा, भिजवलेले काळे वाटाणे, तुम्हाला जर चवळी आवडत असेल तर तुम्ही चवळी वापरली तरी चालेल। काळ्या वाटाण्याऐवजी जर चवळी घातली तरी टेस्ट तेवढी छान लागते। 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, 2 छोटे चमचे गरम मसाला पावडर, चवीप्रमाणे गूळ आणि पाणी हे सर्व घालून आपण कुकर बंद करणार आहोत। कुकरचं झाकण बंद करून हाय फ्लेमवर 4 शिट्टी येईपर्यंत ही भाजी आपण शिजवणार आहोत। ही भाजी शिजायला थोडासा जास्त वेळ लागत असल्यामुळे कुकरच्या 4 शिट्ट्या आपण काढायला पाहिजेत। 1 पेला पाणी आणि 4 शिट्ट्यांमध्ये भाजी शिजून फोडणीसाठी तयार आहे। एका कढईत गॅसचा फ्लेम हाय करून तेल घालावे। तेल तापले की त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि भाजी घालावी व एकदा परतून घ्यावी। भाजीतील एक्सेस पाणी जाईपर्यंत 2 ते 3 मिनिट हाय फ्लेमवर भाजी व्यवस्थित परतत राहावी। अशा प्रकारे भाजीतील सर्व पाणी निघून गेल्यावर म्हणजेच भाजी ड्राय झाल्यावर त्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ।
मीठ घालून पुन्हा एकदा भाजी ढवळून पूर्णपणे पाणी जाईपर्यंत आपण पुन्हा 2 ते 3 मिनिटं हाय फ्लेमवर शिजवणार आहोत. कांदा मिरीचं वाटलेलं खोबरं आता ह्यात घालणार आहे. आणि पुन्हा एकदा भाजी ढवळून घेणार आहे. अशा प्रकारे खोबरं शिजेपर्यंत म्हणजेच हाय फ्लेमवर 5 मिनिटं भाजी व्यवस्थित शिजू देऊन त्याच्यानंतर ती खाण्यासाठी तयार आहे. केळफुलाची भाजी ही एक टिपिकल मालवणी पद्धतीची भाजी आहे. अत्यंत रुचकर अशी ही भाजी. अशा अनेक टिपिकल मालवणी पद्धतीच्या भाज्या आणि बरेच पदार्थ घेऊन मी पुन्हा तुमच्या भेटीला येणार आहे. तेव्हा राशीज किचनला त्वरित सबस्क्राईब करा आणि मालवणी पदार्थ बनवण्यात एक्सपर्ट व्हा.